व्यासपीठावरती सन्मानित केले जाते ते म्हणजे सुनील शेठ मेस्त्री यांना 5 रनांची सलामी आहे. 2-1 ओके. या दैनंदिन उत्सवाच्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित असणारे आदरणीय सुनील शेठ मेस्त्री यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जातोय. मी प्रसिद्धी दुपार यांना विनंती करतो आपण सुनील शेठ मेस्त्री यांचा यथोचित मान सन्मान करावा. आवाज तोच फिल्टर केलं ना आवाज एकदम बेसिकचा सुरू आहे चित्तर काढलं त्याला लावलं. या ठिकाणी व्यासपीठावरती सन्मानित केले जाते ते म्हणजे सुनील शेठ मेस्त्री यांना 5 रनांची सलामी आहे. 2-1 वापरले. काय सलामी देतोय जयघोष होतोय. कारण आई महाकाली गोविंद पथक शिरगावने एकूण 5 रनांची आणि 7व्या क्रमांकावरती येऊन या ठिकाणी ही सलामी दिली. एकूण 7 गोविंद पथक त्यात झालेले आहेत आणि गोविंद पथकाने 5 रनांची सलामी, 2 गोविंद पथकाने एकूण 6 रनांची सलामी